आर्थिक अडचणीमुळे मी शिक्षण सोडलं. शिक्षण सोडून मी ठरवलं की आता काय केलं पाहिजे. जमिनीला काय पाणी नव्हतं, गरीब परिस्थिती होती. मी असं ठरवलं की शेती करायची. काही लोक मला म्हणले यार शेती करण्यापेक्षा म्हणले भीक जर मागलं तर 200 रुपये 500 रुपये 1000 रुपयाचा रोजगार असं म्हणले तू. मी असा विचार केला की म्हणून भीक नाही मागायची, शेतीच करायची, निष्ठेनेच जगायची. दोन 2012 पासून मी शेती स्वतः करतो. तरी तुम्हाला सांगतो आजपासून काहीही कमी नाही शेतीच्या बाबतीमध्ये. जेवढं उत्पन्न पाहिजे तेवढं मिळतंय, जेवढा पैसा पाहिजे तेवढा मिळतंय, आपले आलेले कामं पूर्ण निघून जातात. तरी अशा या 3 एकर जमिनीवर कष्ट करून 2 बहिणीचे लग्न, एक प्लॉट घेऊन घर बांधलं, जमिनीमध्ये 2 बोरं पाडले आणि 3 बहिणीच्या लग्नाची तयारी आता चालू आहे. असं सांगेल की मी अपंग असून दोन्ही पायाने एवढं केलं तरी तुम्हाला सांगतो की पायवाल्या माणसानं काही जरी केलं तर सोनंच होणार आहे हाती धरलं ते. पायवाल्यानं हार नाही मानायची.